हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल ओम केक्स अँड रेसिपीज। तर आज आपण उपीटची रेसिपी बघणार आहोत। त्यासाठी मी इथे 1 ग्लास रवा घेतला आणि त्याला छान भाजून घेतले आहे, थोडे तेल आणि थोडे तूप घालून। रव्याचा रंग बदलू न देता छान मीडियम फ्लेमवर भाजायचा। आणि आता कढईमध्ये तेल तापले की त्यामध्ये शेंगदाणे तळून काढल्यानंतर जिरे, राई, उडीद डाळ ते पण ब्राऊन होतपर्यंत भाजायची। आणि नंतर त्यामध्ये कढीपत्ता, मिरची, सांबार आणि थोडे हिंग घालून छान मिक्स करून घेतले। नंतर पाणी घातले, 1 ग्लास रवा तर 3 ग्लास पाणी अशा तऱ्हेने पाणी घालून घेतले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर आणि थोडे दूध पण घालून घेतले। पाणी उकळलं छान, त्यामध्ये जो आपण रवा भाजलेला होता तो छान हँड विस्करच्या साहाय्याने छान मिक्स करत घोटून घ्यायचा आहे। आणि नंतर एक वाफ येऊ द्यायची आहे 1 मिनिटसाठी। तर अशा तऱ्हेने कोथिंबीर घालून सर्व करायचा। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल आयकॉन पण प्रेस करा।